सध्या आवळे भरपूर प्रमाणामध्ये बाजारात येत आहेत आणि आवळ्यापासून आपण भरपूर वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर आज मी असंच आवळ्यापासून सूप किंवा सार किंवा आमटी म्हणू शकतो आपण. तर असे सूप बनवते जे भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतं आणि खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. आवळा तुम्हाला माहीतच आहे, त्वचा, केस, डोळ्यांच्या आरोग्याला खूपच फायदेशीर असा आहे. तसंच त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट पण भरपूर प्रमाणामध्ये असतं. तर आता पहिल्यांदा काय करायचं, इथे मी 2 आवळे घेतलेले आहेत स्वच्छ असे धुवून आणि ह्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. जे सार बनवणार आहोत ना, त्याच्यामध्ये आपण आवळ्याच्या बीचा वापर करणार नाही आहोत. फक्त आवळ्याच्या जे फोडी आहेत, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. इथे मी ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. हे 3 चमचे आहे. ते आतमध्ये घालून घ्यायचं आहे. हे जे सार आहे ना, हे मी 2 माणसांच्या प्रमाणामध्ये बनवते. त्याच्यासाठी मी इथे 3 चमचे खोबरं घेतलेलं आहे. मला जर जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल ना, तर तुम्ही थोडं खोबरं जास्त वापरलात तरी चालू शकतं. त्याच्यानंतर इथे मी धणे घालते. हे पाव चमचा धणे आहेत. त्याच्यानंतर इथे मी मिरी घातलेला आहे. 7 ते 8 दाणे मिरीचे घेतलेले आहेत हे. लसूणच्या 2 पाकळ्या घालायच्या आहेत आतमध्ये आणि जेवढं आपण लसूण घेणार आहोत, तेवढंच आलं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटपणासाठी आपण मिरच्यांचा वापर करणार आहोत. त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, आपलं जे सार आहे त्याला थोडासा दाटसरपणा यायला मदत होते आणि हे आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आतमध्ये मी थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. मी फोडणीसाठी इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलंय. तेल छान असं गरम झाल्यानंतर आतमध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जिरं घातलेलं आहे इथे. थोडासा हिंग घालायचा आहे आणि इथे वर मी कढीपत्ता घालतीये. मोहरी जी आहे ती छानपैकी फुटल्यानंतर वर आपल्याला हे जे आपण वाटण बनवलंय ते घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी सगळा मिक्सर धुवून पाणी घालून घेतलेलं आहे. ज्या प्रमाणामध्ये आपल्याला पातळ करायचं आहे ना हे सार, त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. आतमध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे जे सार आहे त्याला एक असा दाटसरपणा येतो. इथे तुम्ही बघू शकताय सार छानपैकी उकळी आलेली आहे. आता काय करायचं, आतमध्ये आपण चवीप्रमाणे गूळ घालणार आहोत. आवळा हा थोडासा आंबट आणि तुरट चवीचा असतो, त्याच्यामुळे गूळ घातल्यामुळे साराला चव छान येते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आतमध्ये आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित असे ढवळून घ्यायचं आहे. जे सार आहे ते भाताबरोबर तर अप्रतिम लागतंच, त्याचप्रमाणे तुम्ही हे नुसतं सुद्धा पिऊ शकता. आवळ्यामध्ये ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्याचप्रमाणे आवळा हा पचनात सुद्धा मदत करतो. आवळा हा त्वचेसाठी, केसांसाठी तसं डोळ्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तर असं हे आवळ्यापासून झटपट असं होणारं सूप तुम्ही नक्की बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. खाली हाईप बटन दिलेलं आहे, त्याच्यावर सुद्धा क्लिक करा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.